आज की शिवाजी नरेंद्र मोदी या पुस्तकावरून जो महाराष्ट्रामध्ये देशभरामध्ये वाद निर्माण झाला, वादाचं रूपांतर आता अनेक पक्षांच्या भांडणामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळते. एकीकडे संजय राऊत यांनी छत्रपतींच्या वंशजांना थेट आव्हान दिलं, त्यानंतर उदयनराजे भोसले यांनी सुद्धा संजय राऊत यांना थेट सवाल केला की तुम्ही शिवसेना हे जे नाव काढलंय ते वंशजांना विचारून काढलं का, शिवसेनेचं नाव ठाकरे सेना करा, तुमच्या मागे कोणी येणार नाही. त्यानंतर मात्र संजय राऊत यांनी परवा पुण्यामध्ये एका वृत्तवाहिनीला मुलाखत देत असताना थेट छत्रपती उदयनराजे भोसले यांना तुम्ही शिवाजी महाराजांचे वंशज आहात हे पुराव्यानिशी सिद्ध करा असं थेट आव्हान दिलं. त्यानंतर मात्र सातारा असेल महाराष्ट्रातल्या इतर भागांमध्ये जे शिवप्रेमी कार्यकर्ते आहेत, जे उदयनराजेप्रेमी कार्यकर्ते आहेत, त्यांचा आक्रोश जो आहे तो दिसायला सुरुवात झाली. आणि त्याच निमित्ताने आज संजय राऊत, त्याच पद्धतीने जितेंद्र आव्हाड ज्यांनीसुद्धा उदयनराजेंविषयी काही शब्द उच्चारले, त्या दोघांचाही आज सातारा जिल्ह्यामध्ये कडकडीत बंद पाळून जो आहे तो निषेध करण्यात आला. इतकंच नाही, सातारा जिल्ह्यामधील उदयनराजेप्रेमी कार्यकर्ते, त्याच पद्धतीने काही भाजपचे कार्यकर्ते यांनी पोवई नाका, त्याचप्रमाणे इतर काही सातारा जिल्ह्यातील परिसरामध्ये येऊन जे आहे ते त्यांनी गाढवाच्या समोर जे आहे ते उदयनराजे भोसले यांना समर्थन देण्यासाठी जितेंद्र आव्हाड आणि संजय राऊत यांचे जे पोस्टर्स आहेत ते गाढवांना लावून त्या गाढवांची दिंडसुद्धा काढली. आणि त्याच पद्धतीनं त्यांनी या दोन्ही नेत्यांचा जो आहे तो निषेध नोंदवला. इतकंच नाही तर संजय राऊत यांची उदयनराजे आणि छत्रपतींच्या घराण्याविषयी बोलण्याची लायकी नाही आहे अशा प्रतिक्रियासुद्धा या शिवप्रेमींनी आणि त्याच पद्धतीने उदयनराजेप्रेमींनी दिलेल्या पाहायला मिळतात. त्यांनी नेमक्या काय भावना व्यक्त केल्या, त्यांनी कसा निषेध नोंदवलाय ते पाहूयात. शिवाजी महाराज की जय. या ठिकाणी सर्व श्रीमंत छत्रपती उदयनराजांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व मावळे ठिकठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये आंदोलनं व्हायला सुरुवात झालेली. संजय राऊत सारख्या एका छत्रपती शिवरायांच्या जीवावर शिवसेना वाढली, मोठी झाली. मराठी माणसासाठी स्वयं बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली आणि ज्या शिवाजी महाराजांच्या जीवावर शिवसेना वाढली त्या शिवसेनेच्या जोरावर राज्यसभेवर आल्यावर अशा पद्धतीची बेताल वक्तव्य केल्यामुळं आज या ठिकाणी संपूर्ण उदयनराजेप्रेमी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर प्रेम करणारी जनता या ठिकाणी संजय राऊतांचा निषेध करण्यासाठी जमलेलो. काल लाईव्ह बोललेलंच आहे मी, त्याचा एवढंच सांगतो. त्यानं प्रत्येक वेळेस तो बंद खोलीतूनच बोलतो, त्यानं एकदा लाईव्ह रस्त्या येऊन बोलावं. त्याचे कपडे पण छत्रपतींचे मावळे ठेवणार नाहीत, त्यांनी आराध्य दैवताच्या हाताला त्यांनी हात घातलाय, त्याला परत आम्ही कुठंही फिरून देणार नाही, एवढंच बोलतो. बैलगाडी चालत असती आणि त्या बैलगाडीच्या खाली बैलगाडी ओढत असतात, बैलगाडीच्या खाली कुत्रं चालत असतं, तशी ह्या संजय राऊतची अवस्था झालेली आहे. ही जी तीन पक्षाचं सरकार एकत्र झालं आहे आणि हे सरकार माझ्यामुळे स्थापन झालेलं आहे अशा आविर्भावात असलेला संजय राऊत, त्याला वाटतं की ह्या सरकारचा गाडा संबंध मी ओढत आहे अशा पद्धतीचं, ज्याला या ठिकाणी साताऱ्यातून एक मोठ्या प्रमाणात आम्ही या सगळ्या वक्तव्याचा निषेध करत आहोत. छत्रपती घराण्यावर बोलण्याची खरं तर त्याची लायकी नाही, हे असलं वक्तव्य करून छत्रपतीचं घराणं कदापि बदनाम होणार नाही. छत्रपतीचं घराणं हे महाराष्ट्रामध्ये पूजनीय घराणं आहे. या संबंध आक्षेपार्ह वक्तव्याचा संबंध महाराष्ट्रातून एक वेगळ्या पद्धतीचा निषेध व्यक्त होत आहे आणि या महाराष्ट्रातले मावळे मारल्याशिवाय राहणार नाही, यांनी फक्त बॉडीगार्ड विरहित साताऱ्यामध्ये फिरून दाखवावं. ह्या सर्व उदयनराजेप्रेमींची सहनशीलता आता हे विकोपाला पोचलेली आहे, त्यांनी फक्त एकदा साताऱ्यात बिना बॉडीगार्डचं फिरून दाखवा, एवढंच मी त्यांना जाहीर आव्हान देतो. एकीकडे संजय राऊत यांचा निषेध नोंदवला जात असताना दुसरीकडे मात्र सातारा जिल्ह्यामध्ये एक व्हिडिओ सध्या व्हायरल केला जातोय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी जो आहे तो हा व्हिडिओ पाहायला मिळतोय. पण मी स्वतः महाराजांचा फॅन आहे आणि त्यांना पण भेटायला आलेलो आहे. जे एवढ्या वर्ष मी माझ्या आजोबांकडून ऐकलेलं आहे, जे आपलं दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज शिवराय, जे आपलं दैवत मानतो नेहमी, कधी कधी देवांच्या आधी देखील त्यांना जाऊन नतमस्तक होऊन आपण सभा सुरू करतो, त्यांचं रक्त आज त्यांच्या बाजूला बसायची एक संधी मिळते, मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे. तो व्हिडिओ असा आहे की विधानसभा निवडणुकांच्या दरम्यान शिवसेनेचे उमेदवार असलेले पाटणचे उमेदवार जे होते ते म्हणजे शंभूराज देसाई, जे सध्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री सुद्धा आहेत, त्यांचा जो व्हिडिओ आहे त्यांच्या एका प्रचारसभेच्या कार्यक्रमाला उदयनराजे भोसले आणि युवा सेना प्रमुख आणि सध्याच्या कॅबिनेट मंत्री आदित्य ठाकरे एका सभेसाठी एकाच व्यासपीठावर एकत्र आले होते आणि त्यावेळी आदित्य ठाकरे यांनी भर व्यासपीठावर जे आहे ते उदयनराजेंचं कौतुक केलं होतं. मी उदयनराजेंचा फॅन आहे, मी छत्रपती शिवाजी महाराजांना
मानतो आणि त्यांचे वंशज असलेले उदयनराजे भोसले यांचा सुद्धा आपण खूप मोठा फॅन आहे, यांचा आपल्याला अभिमान वाटतो असं त्यांनी म्हटलं होतं आणि तो व्हिडिओ सध्या व्हायरल केला जातोय. आणि अशा पद्धतीने एकीकडे शिवसेनेचे आदित्य ठाकरे जे आहेत ते उदयनराजेंचं कौतुक करत असताना दुसरीकडे खासदार संजय राऊत कशा पद्धतीनं उदयनराजेंचा अपमान करत आहेत अशा पद्धतीच्या सध्या प्रतिक्रिया ज्या आहे त्या संपूर्ण सातारा जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातून पाहायला मिळत आहेत. मात्र सध्या तरी एकंदर वातावरण पाहता उदयनराजे भोसले यांच्या विरोधात संजय राऊत यांनी जे वक्तव्य केलंय त्याचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विशेष करून सातारामध्ये होत असलेला आपल्याला दृश्य जे आहे ती पाहायला मिळत आहेत. आरती मोरे, एचडब्ल्यू न्यूज मराठी, सातारा. आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.